नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीज मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण खस्ता खारी शंकरपाळी कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी इथे मी 2 कप इतका मैदा चाळून घेतलेला आहे, 2 टेबलस्पून साजूक तूप घेतले, चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून ओवा घेतलेला आहे आणि अर्धा टीस्पून जिरं कुटून घेतलेला आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेतलेला 2 कप इतका मैदा काढून घ्यायचा आहे। यामध्येच आपल्याला साजूक तूप काढून घ्यायचं आहे। जिरं, ओवा आपण हातावर थोडासा असा क्रश करून घालूया, जेणेकरून याचा स्वाद खूप छान येईल। यानंतर आपण चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेणार आहोत। आता आपल्याला सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत आणि सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपण जे तूप ह्या मैद्यामध्ये काढून घेतलेला आहे ते हाताने व्यवस्थित या पद्धतीने असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मैदा छान हलका फुलका होईल आणि आपली मठरी अगदी मस्त खस्ता होईल। तर 1 ते 2 मिनिटांसाठी या पद्धतीने आपण तूप मैद्याला व्यवस्थित हाताने असं चोळून घेणार आहोत। मैद्याला इथे आपण तूप व्यवस्थित चोळून घेतलेला आहे। या पद्धतीने घट्ट मूठ तयार करून बघायची, व्यवस्थित होते म्हणजे आपलं तुपाचं मोहन अगदी परफेक्ट पडलेलं आहे। यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्ट कणिक मळून घ्यायची आहे। जेवढी जमेल तेवढं आपल्याला घट्ट पीठ हे मळून घ्यायचं आहे। याच पद्धतीने मी हे पीठ व्यवस्थित घट्टसर मळून घेते। इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। हातावर मी थोडंसं तूप घेतलेलं आहे, तूप लावून आपण थोडंसं हे मळून घेणार आहोत। हे बघा, या पद्धतीने आपल्याला तूप लावून अगदी मिनिटभर व्यवस्थित हे पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून वरून ते कोरडं पडणार नाही। इथे आपलं पीठ व्यवस्थित मळून तयार झालेलं आहे। हे बघा, एवढं घट्टसर आपण हे पीठ मळून तयार करून घेतलेलं आहे। आता आपल्याला हे झाकून 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घ्यायचं आहे। साधारणतः 15 मिनिट झालेले आहेत। आता आपलं पीठ छान मुरलेलं आहे। आता आपण शंकरपाळी तयार करायला घेणार आहोत। त्या अगोदर आपल्याला एक साठा तयार करून घ्यायचा आहे। त्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून इतका मैदा घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून इतकं तूप घेतलेलं आहे। आता आपल्याला तूप मैद्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। तर याच पद्धतीने आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया। इथे आपला साठा बनवून तयार झालेला आहे। आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया। इथे आपलं पीठ छान मुरलेलं आहे। आता आपण पोळपाटावरती काढून घेतलेला आहे, थोडंसं मळून घेऊया। हे बघा, आता आपण याचे समान 4 भाग करून घेऊया। इथे मी 4 भाग करून घेतलेले आहेत। आता आपण हे 3 भाग झाकून ठेवणार आहोत। आपण चपाती लाटतो त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा इथे आपल्याला पिठाचा काढून घ्यायचा आहे। त्यानंतर पोळपाटावरती थोडासा असा मळून घ्यायचा आहे। आता आपण हा लाटून घेऊया। पीठ आपलं छान घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला इथे पीठ वगैरे लावायची गरज नाहीये, अगदी मस्त लाटला जातोय। तर याच पद्धतीने आपण अगदी पातळ लाटून घेऊया। इथे आपली पोळी लाटून तयार झालेली आहे। हे बघा, अगदी पातळ आपण लाटून घेतलेली आहे। आपण जो साठा तयार करून घेतलेला आहे त्यातला साठा आपल्याला थोडा थोडा करून या पद्धतीने संपूर्ण पोळीवरती व्यवस्थित पसरवून लावून घ्यायचा आहे। हाताने व्यवस्थित लावता येतो, त्यामुळे मी इथे हातानेच लावून घेते। तुम्ही चमच्याने सुद्धा लावून घेऊ शकता। आता आपण याचा फोल्ड तयार करून घेणार आहोत। तर ही बाजू आपल्याला या पद्धतीने इथे दुमडून घ्यायची आहे आणि थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे। तसंच ह्या बाजूची सुद्धा एक बाजू आपण या पद्धतीने फोल्ड करून या पद्धतीने थोडीशी प्रेस करून घेणार आहोत। आता आपल्याला पुन्हा यावरती थोडासा साठा लावून घ्यायचा आहे। अगदी हलक्या हाताने थोडासाच आपल्याला पसरवून या पद्धतीने लावून घ्यायचा आहे। आता पुन्हा आपण
या पद्धतीने हा फोल्ड करून घेणार आहोत आणि इकडचा हा फोल्ड। हे बघा चौकोनी आकाराचं इथे आपलं लाटून तयार झालेला आहे। आता आपण यावरती थोडासा मैदा पसरवून घेणार आहोत। बाजू उलटून घेऊया आणि वरतून सुद्धा थोडासा मैदा पसरवून घेऊया। आता आपल्याला लांबट अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे। तर या पद्धतीने आपण व्यवस्थित लाटून घेणार आहोत। हे बघा इथे आपण फोल्ड केलेला आहे ना, तर इथे आपल्याला पुन्हा एकदा साठा लावून घ्यायचा आहे। तर या पद्धतीने मी व्यवस्थित पसरवून यावरती साठा लावून घेते। यावरती आपण थोडासा कोरडा मैदा पसरवून घेऊया आणि या पद्धतीने याचा एक फोल्ड तयार करायचा आहे आणि या पद्धतीने असा। आता आपण हा पुन्हा लाटून घेणार आहोत। असा लांबट आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि थोडंसं पसरट। आता आपण शंकरपाळी कट करून घेणार आहोत। तर हा पुढचा भाग आहे तो मी थोडासा कट करून घेते आणि अगदी बारीक बारीक आपण अशी शंकरपाळी ही कट करून घेणार आहोत। हे बघा एवढी जाडसर आपण हे ठेवून घेतलेली आहे। याच पद्धतीने आपण कट करून घेऊया। इथे आपण एक पोळीच्या शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत। उर्वरित पिठाच्या सुद्धा याच पद्धतीने शंकरपाळ्या तयार करून घेऊया। इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत। आता आपण ह्या लगेचच तळून घेणार आहोत। गॅसवरती कढईमध्ये तेल आपण कडकडीत गरम करून घेतलेला आहे। त्यानंतर गॅस इथे आपण बारीक करून घेतलेला आहे। आता एक एक करून आपण यामध्ये ह्या शंकरपाळ्या सोडून घेणार आहोत। सुरुवातीला आपण ह्या शंकरपाळ्या सोडल्यानंतर लगेचच मिनिटभर चमचा अजिबात लावायचा नाही आणि गॅस अगदी बारीक करून घ्यायचा आणि अगदी बारीक गॅसवरती ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून याचे लेयर्स छान दिसतील। साधारणतः 1 मिनिट झालेला आहे। आपण फक्त चमच्याने हलके असे फिरवून घ्यायचे, जेणेकरून सर्व बाजूने व्यवस्थित हे तळले जातील। इथे आपण खारी शंकरपाळी अगदी बदामी रंगावरती तळून घेतलेली आहे। हे बघा हलकासा रंग बदलला की आपल्याला लगेचच ह्या काढून घ्यायच्या आहेत। थोडंसं आपल्याला तेल निथळवून घ्यायचं आहे। मी इथे एका चाळणीवरती हे काढून घेते आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तळून घेते। तर अशा प्रकारे इथे आपली खस्ता खारी शंकरपाळी बनून तयार झालेली आहे। ही हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास महिनाभर आरामात टिकते। या पद्धतीने खारी शंकरपाळी बनवायला अजिबात विसरू नका व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।